नमस्कार. भूमिकाज ब्लेंड्समध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आणि नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुम्ही ओळखलंच असाल, आपण बघणार आहोत आज तिळाची खमंग आणि खुसखुशीत अशी वडी. नवीन वर्षाची सुरुवात होताच सर्वात पहिला येणारा सण म्हणजे मकर संक्रांती. आणि संक्रांती म्हटलं की डोळ्यासमोर पहिले येतात ते तीळ आणि गूळ. तर अशा ह्या तिळगुळाची घरच्या घरी तिळाची वडी कशी बनवायची ते आज आपण बघूया. त्यासाठी लागणारे साहित्य आहे अर्धा कप तीळ, अर्धा कप किसून घेतलेला गूळ, 1 चमचा तूप आणि अर्धा छोटा चमचा विलायची पावडर. आणि हो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर भूमिकाज ब्लेंड्सला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. सर्वप्रथम भांडे गॅसवर ठेवून गॅस मंद आचेवर सुरू करावा व त्यात तीळ टाकून त्यांना मंद आचेवरच छान खमंग होईस्तोवर भाजून घ्यावे. मंद आचेवर भाजल्यामुळे तिळाला छान खुसखुशीतपणा येतो. 8 ते 10 मिनिटं तीळ मंद आचेवर भाजल्यानंतर छान तडतडायला लागतात. या स्टेजला तीळ एका प्लेटमध्ये काढून घ्यावेत. आता भांड्यात मंद आचेवरच गूळ टाकून त्याला छान वितळून घेऊया. चमच्याच्या साह्याने गुळाला सतत परतवत राहावे. गूळ छान मेल्ट झालेला आहे. आता ह्या स्टेजला आपण त्यात तूप टाकून घेऊया. आता गूळ आणि तुपाला छान एकत्र करत 1 ते 2 मिनिटं परतवत राहावे. हळूहळू गुळाचाही छान पाक होऊन येईल. पाक चेक करण्यासाठी मी येथे एका बाउलमध्ये थोडे पाणी घेतले आहे. या पाण्यात गूळ टाकून बघितलास त्या गुळाचा छान मऊसर गोळा तयार होईल, म्हणजेच आपला पाक छान तयार झालेला आहे. आता या तयार पाकात तीळ टाकून त्याला चांगले एकत्र करून घ्यावे. सर्व छान मिक्स झाले की सर्वात शेवटी त्यात विलायची पूड टाकून त्यालाही चांगले मिक्स करून घ्यावे व गॅस बंद करावा. मिश्रण खूप थंड होऊ न देता एका प्लास्टिकवर थोडे तूप टाकून त्याला सगळीकडे छान पसरवून घ्यावे व तयार मिश्रण प्लास्टिकवर ओतून घ्यावे. आता तयार मिश्रणाचा थोडा हलक्या हातानेच गोळा बनवून घ्यावा व त्यावर दुसरे प्लास्टिक टाकून त्याला छान लाटून घ्यावे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिश्रणाला जाड किंवा पातळ लाटून घ्यावे. मी या ठिकाणी थोडी पातळ वडी करण्यासाठी जास्तीत जास्त त्याला पातळ लाटून घेतले आहे. लाटून झाले की वरील प्लास्टिकचा पेपर काढून सुरीच्या साह्याने लहान किंवा मोठ्या आकारात त्याचे काप करून घ्यावेत. काप करून झाले की 15 ते 20 मिनिटं याला असेच ठेवून त्यानंतर वडी काढून घ्यावी. अशाच प्रकारे सर्व वड्या काढून घ्याव्यात. तुम्ही बघू शकता आपली छान पातळ अशी खमंग आणि खुसखुशीत तिळाची वडी तयार झालेली आहे. तर येणाऱ्या संक्रांतीला बाजारातून न आणता घरच्या घरी स्वादिष्ट आणि पौष्टिक अशी ही तिळाची वडी नक्की करून बघा. आजची ही संक्रांती स्पेशल तिळाची वडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा
भूमिकाज ब्लेंड्स. थँक्यू.